अनंत टी दे रिफ्रेश हमी। एकदम व्यवस्थित घेऊया। हाँ बोला ना, हाँ बोला ना। नाही नाही चालू आहे रेकॉर्डिंग। माझा इथला कॅमेरा येतो व्यवस्थित आपण 3-4 जणच आहे। साहेब ये ना मागे तू आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।